सलूनची दुकाने सुरू करण्यास परवानगी दिली नाही तर सामूहिक आत्महत्या करू असा इशारा नाभिक महामंडळाने दिलेला आहे। लॉकडाऊनमुळे व्यवसाय बंद असल्याने अनेकांवर उपासमारीची वेळ येते। राज्य सरकारने दुकाने सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र नाभिक महामंडळाने केलेली आहे आणि याकरता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांनी धरणंही धरलं आहे। नाभिक समाजाचे दुकान सोडून सर्व दुकाने व्यवसाय चालू केलेले आहेत। दुःख हेच आहे की सरकार कधी आमच्याकडे बघणार हे कळत नाहीये। दिवसेंदिवस आमचे दुकाने खाली करण्याची वेळ येत आहे, उपासमारीची वेळ येते। आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाहीये। त्यासाठी महाराष्ट्र सरकारनं जेणेकरून आमच्या नाभिक समाजाला मोठ्या दुकानदारासारखं बघू नये आणि दुकान चालू करण्याचं परमिशन देण्यात यावे। नाही येत आत्महत्या करण्याचा त्यांना परमिशन द्यावं। आम्ही सामूहिक आत्महत्या करण्यासाठी तयारीत आहे। अगर जर मागच्या 5 दिवसामध्ये दुकान चालू केलं नाही आहे, सामूहिक आम्ही दुकानासमोर आत्महत्या करण्याच्या तयारीत आहेत। मानसिकता आमची अशी झालेली आहे की आजच्या याच्यामध्ये नांदेडमध्ये 47 दुकानं सलूनच्या खाली झालेली आहेत। माझं मी स्वतःचं दुकान पण खाली केलं, किराया भरू शकत नसल्यामुळे। तर त्यासाठी माझी अशी विनंती आहे सरकारला की आत्महत्याचा गुन्हा दाखल करण्याकरता आमची आत्महत्या करायला परमिशन द्या। आम्ही त्याच्यामध्ये तयारीत आहे सर।